अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त सिंधुदुर्गातील ठाकर समाजाकडून आदरांजली अर्पण करण्यात आली. पद्मश्री परशुराम गंगावणे यांच्या संकल्पनेतून कळसूत्री बाहुल्यांच्या लोककलेतून ही आदरांजली अर्पण करण्यात आली. लोकमान्य टिळकांच्या ज्वलंत विचारांना व आठवणींना उजाळा देण्यात आला आहे. पाहूयात. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर आदिवासी समाजाची पारंपरिक लोककला कळसूत्री बाहुल्यांचा खेळ ही लोककला जतन संवर्धन करणारी पद्मश्री परशुराम विश्राम गंगावणे यांच्या संकल्पनेतून आज 1 ऑगस्ट 2023 म्हणजेच लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि ह्याच दिवशी त्यांना एक आदरांजली व्हावी म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या आदिवासी लोककलेच्या माध्यमातून कळसूत्री बाहुल्यांच्या लोककलेच्या माध्यमातून त्यांना एक आदरांजली व्हावी म्हणून हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच या घोषणेने संपूर्ण भारतामध्ये ज्यांनी स्वातंत्र्य मिळण्यासाठी जो प्रयत्न केला हे आपण कधीही विसरू शकत नाही. आणि ह्याचंच 1 ऑगस्ट 2023च्या दिवशी त्यांना आदरांजली व्हावी म्हणून आमच्या ठाकर आदिवासी कला अंगणच्या माध्यमातून आम्ही त्यांना कळसूत्री बाहुल्यांच्या माध्यमातून एक आदरांजली वाहत आहोत. राज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. एका बाजूला ब्रिटिशांची अरेरावी आणि दुसरीकडे नैराश्याने ग्रासलेली समाजव्यवस्था या दोन्ही आघाड्यांवर तोंड देत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी भारतीय स्वातंत्र्य अत्यंत कौशल्याने दृष्टीपथात आणले. त्यांनी जनतेमध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध असंतोष निर्माण केला आणि जनतेच्या मनात स्वराज्याची मशाल पेटवली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून त्यांनी ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात रणशिंग फुंकले. या गर्जनेने आणि त्यांच्या जहाल लेखणीने समाज जीवनात चैतन्य निर्माण झाले. स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चतुर्सूत्रीतून देशाचा कायापालट करण्याचा मंत्र त्यांनी दिला. स्वातंत्र्य समरातील ते एक महान योद्धे होते. 1916 मध्ये लखनौ येथे काँग्रेसचे अधिवेशन झाले. याच अधिवेशनामध्ये लोकमान्यांनी स्वराज्याची गर्जना केली. या एका वाक्याने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक घराघरात पोहोच लोकांच्या मनामनात पोहोचले. लोकमान्यांच्या सभा त्यांच्या वाक्याने प्रचंड गाजत राहिल्या. लोकमान्य स्वातंत्र्य लढ्यातील एक महानायक झाले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याशी ते लहानपणापासून जोडले गेले होते. स्वातंत्र्याच्या लढ्यात स्वतःला झोकून देत पारतंत्र्याच्या शृंखला टिळकांनी मोडीत काढल्या. लोकमान्यांचे व्यक्तिमत्व बहुआयामी होते. शिक्षक, संपादक, प्राध्यापक, इतिहासकार, खगोलशास्त्रज्ञ, क्रांतिकारक, कायदेतज्ञ, स्वतंत्र भारताचे भाग्यविधाते, गीतेचे भाष्यकार, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रवक्ते असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. 4 जानेवारी 1881 रोजी लोकमान्यांनी केसरी वर्तमानपत्र सुरू केले. देवघरातील श्री गणेशाला त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाचे स्वरूप दिले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक होते. त्यांनी 1885 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. लोकमान्यांचा 23 जुलै 1856 ते 1 ऑगस्ट 1920 असे 64 वर्षांचे आयुष्य त्यांना लाभले. आज आपण 1 ऑगस्ट रोजी आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करतो आहोत. त्यांच्या दूरदृष्टीची आणि कर्तृत्वाची झलक आजही विचार रूपाने आपल्याला पाहायला मिळते. स्वराज्याचे सुराज्यात रूपांतर करणे हीच त्यांना आदरांजली ठरेल. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम पिंगोळी यांचा मानाचा मुजरा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.